नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये गोव्यातील बजेट फ्रेंडली हॉटेल पाहणार आहोत. तुम्हा सर्वांचं ट्रॅव्हल्स इन हॉटेलच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले हॉटेलचे प्राईस व्हेरी होत राहतील, त्यामुळे तुम्ही बुकिंग करत असताना चेक करा आणि मगच बुक करा. 10 नंबरवर आहे राधाबाई हॉटेल. हे हॉटेल अरंबोल बीचपासून सुमारे 500 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 540 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला रूम, प्रायव्हेट पार्किंग, टेरेस, बाल्कनी, प्रायव्हेट बाथरूम या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 9 नंबरवर आहे शिव पार्वती कृपा. हे हॉटेल तुम्हाला तिराकोल किल्ल्यापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. या हॉटेलची चेकिंग टायमिंग आहे 11 AM आणि चेकआउट टायमिंग आहे 9:30 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 650 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, 1 बेडरूम हाऊस, प्रायव्हेट किचन, प्रायव्हेट बाथरूम, बाल्कनी या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 8 नंबरवर आहे रेड रॉक अरंबोल बीच. हे हॉटेल अरंबोल बीचपासून अवघ्या 100 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलचे चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 10 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 900 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला रूम, बाल्कनी, सिटी व्ह्यू, प्रायव्हेट बाथरूम या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 7 नंबरवर आहे वलहला गोवा फार्म रूम्स अँड हॉटेल्स. हे हॉटेल तिराकोल किल्ल्यापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे. या हॉटेलची चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 10:30 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 931 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, फ्री पार्किंग, रूम, बाल्कनी, प्रायव्हेट बाथरूम या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 6 नंबरवर आहे व्हील्स बाय स्पेस. हे हॉटेल कलिंगूट बीचपासून सुमारे 200 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलची चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 11 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 950 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, फ्री पार्किंग, एअर कंडिशनिंग रूम, फ्लॅट स्क्रीन TV, रूम सर्व्हिस, बाल्कनी, प्रायव्हेट बाथरूम, टेरेस या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 5 नंबरवर आहे हॉटेल गॅलेक्सी आरंबोल. हे हॉटेल आरंबोल बीचपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलचे चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 10 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 999 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, एअरपोर्ट शटल, प्रायव्हेट किचन, टी कॉफी मेकर, प्रायव्हेट बाथरूम, बाल्कनी या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 4 नंबरवर आहे राज इन. हे हॉटेल कॅलनगुट बीचपासून अवघ्या 600 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलचे चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 10 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 1026 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, फ्री पार्किंग, स्विमिंग पूल, एअर कंडिशनिंग रूम, फ्लॅट स्क्रीन TV, रूम सर्व्हिस, बाल्कनी व्ह्यू, प्रायव्हेट बाथरूम या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 3 नंबरवर आहे रोझेल बीच फ्रंट. हे हॉटेल बागा बीचपासून अवघ्या 900 मीटर अंतरावर आहे. या हॉटेलचे चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 11 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 1300 रुपयेपासून. या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री वायफाय, फ्री पार्किंग, एअर कंडिशनिंग रूम, फ्लॅट स्क्रीन TV, बाल्कनी, प्रायव्हेट बाथरूम, रूम सर्व्हिस, रेस्टॉरंट, बार या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 2 नंबरवर आहे ला विरा ब्युटिक हॉटेल. हे हॉटेल मॅनड्रीम बीचपासून अवघ्या 1.3 किलोमीटर अंतरावर आहे. या हॉटेलचे चेकिंग टायमिंग आहे 12 PM आणि चेकआउट टायमिंग आहे 11 AM.
या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 1800 रुपये या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री पार्किंग, फ्री वायफाय, एअर कंडिशनिंग रूम, फ्लॅट स्क्रीन टीव्ही, स्विमिंग पूल, रूम सर्व्हिस, बाल्कनी, रेस्टॉरंट, टी कॉफी मेकर, प्रायव्हेट बाथरूम या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर 1 नंबरवर आहे 7 हेवन हॉलिडे रिसॉर्ट. हे हॉटेल कॅलंगूट बीच पासून अवघ्या 1.3 किलोमीटर अंतरावर आहे. या हॉटेलची चेकिंग टायमिंग आहे 11 AM आणि चेकआउट टायमिंग आहे 10 AM. या हॉटेलची रूम प्राईस चालू होते 1999 रुपये या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्री पार्किंग, एअर कंडिशनिंग रूम, स्विमिंग पूल, फ्लॅट स्क्रीन टीव्ही, बाल्कनी, एअरपोर्ट शटल, प्रायव्हेट बाथरूम, स्पा अँड वेलनेस सेंटर, रूम सर्व्हिस, रेस्टॉरंट, बार या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. Fearless.